बरं, मी काय म्हणते, माझ्या पद्धतीने हा चना मसाला डब्यासाठी करून बघा आणि मी खात्री देते डबा चाटून पुसून घरी येईल. रात्रभर भिजवलेला काला चना आहे. हा बुडेल इतपतच पाणी घाला, खूप नका घालू. 5-6 शिट्ट्या काढून घ्यायच्या. 2 पळी तेल गरम करण्यासाठी ठेवलं. सगळ्यात आधी जिरा, ठेचलेला लसूण घालायचं, बारीक चिरलेला कांदा, लसूण पाकळी, आल्याचा तुकडा, सुकं खोबऱ्याचा कीस घालून 1 टोमॅटो पुरेसे. मिक्सरमध्ये डुरू फिरवायचं. टोमॅटो खोबऱ्याचं वाटण आहे हे घालूया. 4 ते 5 मिनिटं हे एकत्र शिजवून घ्यायचं. काळा मसाला, 1 चमचा धणेपूड आणि आता यामध्ये घालूयात एव्हरेस्टचं काश्मीरी लाल, जे आहे कमी तिखट पण मस्त लाल. मसाला छान मिसळून झाला. पाण्यात सकटच घालते. चवीपुरतं मीठ घालायचं, कोथिंबीर घालून वा आणि 5 मिनिटं ही भाजी मस्त शिजवून घेऊयात. सुवास तर इतका कमाल दरवळतो. रंग बघा. चवदार भाजी डब्याला देऊन जर नवऱ्याने तक्रार केली म्हणजे संपच करायचा, जायचंच नाही किचन मध्ये.